सामाजिक राजकीय व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ महाराष्ट्र 24 न्यूज प्रतिबिंब समाजात. कोरोनाचा आढावा घेण्यासाठी केंद्राचं पथक बुलढाण्यात दाखल. जिल्ह्यातील कोरोनाचा सविस्तर आढावा घेण्यासाठी केंद्राचे 2 सदस्यीय पथक बुलढाण्यात 8 एप्रिल रोजी दाखल झाले आहे. या पथकात राष्ट्रीय रोग नियंत्रण केंद्र नवी दिल्लीचे उपसंचालक डॉक्टर नवीन वर्मा व तसेच भुवनेश्वर आयुर्विज्ञान संस्थेमधील भूलतज्ञ आंतरवैद्यकीय विभागातील सहाय्यक प्राध्यापक डॉक्टर दृष्टी सुंदरदास, जिल्हाधिकारी एस रामामूर्ती, जिल्हा पोलीस अधीक्षक अरविंद चावरिया, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी भाग्यश्री विस्पुते, अप्पर जिल्हाधिकारी दिनेश गीते, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर नितीन तडस, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर बाळकृष्ण कांबळे, आरोग्य अधिकारी डॉक्टर सांगळे आदी उपस्थित होते. त्यानंतर पथकाने जिल्हा परिषदेत जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर कांबळे यांच्या कक्षात पुन्हा तालुका निहाय कोरोना संसर्ग व उपाययोजनांचा आढावा घेतला. या बैठकीत केंद्र पथकातील सदस्यांनी जिल्ह्यातील कोविड संसर्ग परिस्थिती, कोरोना मृत्यू दर, पॉझिटिव्ह दर, दररोज होत असलेल्या तपासण्या, ड्रेसिंग आदीची माहिती घेतली. कोविड नियंत्रणासाठी आवश्यक त्या सूचना अधिकाऱ्यांना दिल्या. त्याचप्रमाणे पथकातील सदस्यांनी कोविड लसीकरणाची माहिती घेतली. दररोज होणारे लसीकरण आदीची माहिती घेतली. लसीकरण सेंटर तेथे असणाऱ्या सुविधा, कोविड रुग्णालयामधील बेड, ऑक्सिजन बेड, आयसीयू युनिट, व्हेंटिलेटर आदीचा आढावा पथकाने घेतला. कोरोना सुरक्षा नियमाचे पालन, सामाजिक अंतर नियम, मास्क लावणे, गर्दी टाळणे आदी नियमाच्या अंमलबजावणीची सुद्धा माहिती पथकाने घेत आढावा घेतला. केंद्रीय पथक 4 दिवस जिल्ह्यात राहणार आहे. जिल्ह्यात प्रत्यक्ष फिरून हे पथक एकंदरीत स्थितीचा आढावा घेणार आहे. दरम्यान पथक स्वतःचा निर्णय घेऊन नेमका कोणत्या ठिकाणी भेटी द्यायच्या आहेत हे निश्चित करेल. त्यामुळे जिल्ह्यातील स्थानिक अधिकाऱ्यांच्या या केंद्राच्या 2 सदस्य पथकांच्या दौऱ्यामध्ये फारसा हस्तक्षेप राहणार नसल्याचे जिल्हाधिकारी कार्यालयातील वरिष्ठ सूत्रांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना स्पष्ट केले. प्रतिनिधी मोहम्मद फारूक, महाराष्ट्र 24 न्यूज, बुलढाणा.